नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज आपण पाहणार पुरीची रेसिपी। ही 2 ते 3 तासीच टम्म फुललेली राहणार आहे। त्यासाठी काय करायचं आहे ह्या आज रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। आज आपण पुरी बनवणार आहे, कमी तेल लागणार आहे। त्याच्यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, मीठ टाकलं चवीनुसार आणि आपल्याला आता मोहन ॲड करायचं गरमागरम। तेल गरम करायला ठेवलेलं आहे इथे, पाहू शकता। आपलं तेल गरम झालेलं आहे, सगळं ॲड करतोय ते आपल्या पिठामध्ये। तेल कडकडीत गरम झालेला हवा आहे। पाहू शकता आपलं तेल किती कडकडीत गरम होतं। आपण हाताने तर करू शकत नाही, तेल खूप गरम आहे। स्पूनने आधी आपण सगळं छान मिक्स करून घेऊया। आणि मग हाताने मळून घेऊया। आता मी हाताने मळून घेते। आता हाताने सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित। आपण तेल टाकून घेतलं, एकजीव करून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित। पीठ खूप चपातीसारखं नरम मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं आहे। त्याच्याने आपल्या पुऱ्या खूप छान फुलल्या जातील आणि टम्म फुगलेल्याच राहतील आणि खूपच छान होतं, यम्मी होतात। मी काल पुऱ्या तळल्या तर खूप वेळ तरी ते टम्म फुगलेलंच होतं आणि बिलकुल तेल नव्हतं, त्याला ऑब्झर्व केलं होतं। तर म्हटलं चला ही तुमच्याशी रेसिपी शेअर करावी म्हणून ही शेअर करत आहे। आणि मी पुऱ्या लाटून केलेली नाही, तर माझ्या सासूबाईंची पापडाची प्रेस करायची मशीन आहे, त्याच्याने ह्या पुऱ्या मी केलेल्या आहेत प्रेस करून। तुम्ही पाहू शकतात मी पीठ छान मळून घेत आहे। आपलं थोडं पाणी ॲड करून मळून घ्यायचं, कारण आपल्याला घट्टसरच पीठ मळायचं आहे। तर आपलं पीठ मळून झालेलं आहे। तर बघा तुम्हाला मी किती गोळी करून सगळे घेऊन ठेवले होते पुरीचे। हे बघा ही मशीन आहे माझ्या सासूबाईंची। अशा प्रकारे आपल्याला ही पुऱ्या प्रेस करून आपल्याला पुरी तळायची आहेत। अशा प्रेस करून सगळ्या पुऱ्या मी पटापट तळलेल्या आहेत। याच्याने आपल्याला तेल ऑब्झर्व करत नाही पुरी। आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात पुरी आपल्याला ॲड करायची आहे। पीठ लावून जा पुरी केली, त्याच्याने कसं पीठ ऑब्झर्व करते पुरी तेल ऑब्झर्व करते, म्हणून यामध्ये मी पीठ न लावता थोडंसं तेल लावलं होतं अगोदर पेपरला आणि मग पुऱ्या करत होती। तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्या पुऱ्या A to Z पुरी छान फुललेल्या आहेत, छान आणि खूपच यम्मी आणि टेस्टी लागतात। तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा। अशा बघा सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर। रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करायला विसरू नका। अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत।